आज आपण बघणार आहोत 1.2 अँड एन्काउंटर ऑफ अ स्पेशल काइंड या चॅप्टरमधील काही इम्पॉर्टंट क्वेश्चन. चला तर सुरू करूया. तर क्वेश्चन 1 इथे दिलेला आहे. डू यू थिंक शी वॉज सक्सेसफुल इन हर ॲक्शन? द आन्सर आहे येस. द गर्ल हॅज रेस्क्यूड द पपी फ्रॉम ड्रोविंग इन द रिव्हर, सो आय थिंक शी वॉज सक्सेस सेविंग द पपी. हे आहे चिटचॅटमधील काही क्वेश्चन्स ते आपण घेतलेले आहे आणि जे मेन चॅप्टर क्वेश्चन्स आहे ते आता खाली सुरू होणार आहेत. याच्यानंतर तेच क्वेश्चन दिलेले आहेत, तर आपण हे पहिला बघून घेऊ. हे इम्पॉर्टंट आहे. मॅच द ॲप्रोप्रिएट हेडिंग्स विथ द इमेजेस. क्वेश्चन 1 आहे आवर लक्झरियस बंगलो, माय फेवरेट पास टाईम, व्हॉट अ कमोशन, एन्ग्रॉस्ड इन माय बुक. द आन्सर्स आहे आवर लक्झरियस बंगलो, ऑप्शन सी. माय फेवरेट पास टाईम, ऑप्शन ए. What a commotion, option D. Engrossed in my book, option B. आणि this is the correct answers. The question 5 इथे दिलेला आहे. State whether you are angry or disagree with the following statement. Justify your choice with proper reason. Question 1 दिलेला आहे. The compound where the writer was living was rich in the nature's bounty. तर याचा आन्सर आहे ॲग्री. फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर आहे ॲग्री. सेकंड आहे हॉलिडेज प्रोव्हाइड अस ॲन ऑपॉर्च्युनिटी टू रीड वेरियस मॅगझिन्स अँड स्टोरी बुक्स. तर याचा आन्सर दिलेला आहे ॲग्री. क्वेश्चन सी आहे द इन्सिडंट ऑकर ड्युरिंग समर वेकेशन. तर त्याचा ऑप्शन आहे डिसॲग्री. ऑप्शन तुम्ही नोट डाऊन करू शकता. व्हिडिओ स्टॉप करून नोट डाऊन करा किंवा प्ले अँड पॉज करा. क्वेश्चन डी आहे मॅगझिन्स अँड स्टोरी बुक were published specially for adults in the festive season. ऑप्शन आहे disagree. ओके. रायटर्स फादर वॉज अ मेडिकल प्रोफेशनल. त्याचा आन्सर आहे ॲग्री. ऑप्शन ई. त्याचा आन्सर आहे ॲग्री. ओके. क्वेश्चन 2 दिलेला आहे मॅच दी फ्रेजेस गिवन इन ग्रुप ए विथ देअर मीनिंग्स इन ग्रुप बी. तर आपल्याला इथं मॅच द पेअर्स करायचे आहे. तर इथं ग्रुप ए आणि ग्रुप बी दिलेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर आपण याचे आन्सर बघून घेऊ. तुम्ही बघितलं असेल, आपण याचे आन्सर बघून घेऊ. व्हिडिओ पॉज करा. तर याचे आन्सर दिलेलं आहे, तुम्ही नोट डाऊन करू शकता. कॉलम ए आहे टू बी अ पार्ट अँड पार्सल ऑफ. तर त्याचा आन्सर दिलेला आहे ऑप्शन 6 टू बी अन इसेन्शियल ऑर इंटग्रल पार्ट. क्वेश्चन आहे टू बी एन्ग्रॉस्ड इन. आन्सर आहे टू बी कम्प्लिटली ऑक्युपाईड इन. टू टेक नोटीस ऑफ. आन्सर आहे टू ऑब्झर्व अँड गिव्ह अटेन्शन. टू फिगर आउट. आन्सर आहे टू बी अफेक्टेड इमोशनली पॉवरफुल वे. ओके. टू पॉन्डर ओवर. आन्सर आहे टू थिंक अबाउट सिरियसली. ऑप्शन एफ आहे टू बी ओव्हरवेल्म्ड बाय. आन्सर आहे टू बी एबल टू सॉल्व अ प्रॉब्लेम. ओके. डन. ते इथे खाली दिलेलं आहे ऑप्शन जी इन अ फ्लॅश. आन्सर आहे एव्हरी क्विकली. ऑप्शन एच टू फाइंड सोलॅन्स. आन्सर आहे आन्सर आहे टू फाइंड कम्फर्ट अँड पीस. ओके. डन. तो क्वेश्चन 3 कडे आपण वळूया. क्वेश्चन 3 दिलेला आहे राईट इन युअर वर्ड्स. आपल्या शब्दात आपल्याला याचं डिस्क्रिप्शन आणि डिस्क्राईब करून लिहायचं आहे. तर क्वेश्चन दिलेला आहे वाय डीड द नरेटर इग्नोर पार्किंग डॉग्स. ओके. तर याचा आन्सर बघूया आपण. याचा आन्सर
आपण घेतलेला आहे द नरेटर थॉट्स दॅट द पॅक ऑफ डॉग्स ॲज अ युजल मस्ट हॅव ट्रॅप्ड अँड अनफॉर्च्युनेट पीक सो ही इग्नोर्ड दी बार्किंग ऑफ डॉग्स. ऑप्शन्स किंवा ऑप्शनच्या स्वरूपात किंवा 1 2 3 ABC या फॉर्मॅटमध्ये क्वेश्चनचा आन्सर लिहित असेल. क्वेश्चन बी दिलेला आहे वाय डीड मदर लंगूर मेक नो एफर्ट टू ग्रॅब हर बेबी फ्रॉम दी कूप. तर याचा आन्सर आपण बघूया. याचा आन्सर आपण घेतलेला आहे पॉईंट्स वाईज. मदर लंगूर डीड नॉट मेक एनी एफर्ट टू ग्रॅब हर बेबी. फर्स्ट पॉईंट क्वेश्चन वाईजच जाईल. सेकंड पॉईंट जाईल इट वॉज बिकॉज शी वॉज कम्प्लिटली शुअर दॅट दी रायटर्स वॉज नॉट डुईंग एनी हार्म टू हर बेबी अँड वॉट एवर ही वॉज डुईंग वॉज फॉर दी गुड ऑफ द बेबी. ओके. क्वेश्चन 5 दिलेला आहे डिस्कस द फॉलोइंग अँड राईट अबाउट इट इन युअर ऑन वर्ड्स इन 5 to 6 लाईन्स. 5 to 6 लाईन्समध्ये आपण डिस्क्राईब करणार आहोत. तर क्वेश्चन ए दिलेला आहे व्हॉट वुड यू डू इफ यू फाइंड अन इंजर्ड बर्ड व्हाईल रिटर्निंग फ्रॉम युअर स्कूल. तर आपल्याला इथं क्वेश्चन असा दिलेला आहे की तुम्ही काय कराल आपल्याला एक इंजर्ड बर्ड आपल्या स्कूलवरून घरी येताना दिसला तर आपण काय कराल. तर आपल्या शब्दात लिहायचं आहे. मी इथे डिस्क्राईब करून सांगितलं आहे. तुम्ही हे नोट डाऊन करून घ्या व्हिडिओ स्टॉप करून. तुम्ही बघू शकता हे आन्सर दिलेलं आहे. मी हे डिस्क्राईब नाही करणार, तुम्ही लिहू शकता. ओके. तर आपण वळूया पुढच्या क्वेश्चनकडे. पुढचा क्वेश्चन दिलेला आहे क्वेश्चन बी व्हॉट ओपिनियन डू यू फॉर्म अबाउट द नरेटर फ्रॉम दी स्टोरी. तर आपल्याला आपलं ओपिनियन लिहायचं आहे नरेटरबद्दल आणि त्यांनी ही स्टोरी लिहिल्याबद्दल. तर स्टोरीबद्दल आणि नरेटरबद्दल आपण काही लाईन्समध्ये डिस्क्राईब केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किंवा नोट डाऊन करू शकता. व्हिडिओ स्टॉप करा, नोट डाऊन करून घ्या. हे मोठं आन्सर आपल्या मनानेच लिहायचं आहे आपल्याला. इन युअर ऑन वर्ड्स दिलेलं आहे. मला एक फॉर्मॅटनुसार सांगितलं आहे एक गुड लेवल आन्सर. तर तुम्ही हे नोट डाऊन करू शकता किंवा आपल्या शब्दात काही लाईन्स ॲड करून इफेक्टिव्ह बनवू शकता. क्वेश्चन 7 दिलेला आहे वर्क इन पेअर्स अँड मेक ॲज मेनी वर्ड्स ॲज यू कॅन युजिंग लेटर्स इन दी वर्ड एन्काउंटर. आता एन्काउंटरशी रिलेटेड जे वर्ड्स आहे, जे लेटर्स आहे ते आपल्याला फाइंड आउट करायचे आहे. जे त्यातले वर्ड्स आहे स्मॉल बिग जे वर्ड्स निघत असेल ते आपल्याला फाइंड आउट करून लिहायचे आहेत. आपण इथे लिहिलेलं आहे 3 लेटर्स वर्ड आहे आवर, कॉट, नॉट, आउट, नट, 10, रन, वन, नॉर, टॉन, नेट, टो. हे मिनिंगफुल वर्ड्स आहे. तर आपण 4 लेटर्स वर्ड बघूया. नाऊन, कोट, नोट, नॉन, टूअर, ट्यून, क्यूट, रेंट, टन. 4 लेटर्स वर्ड आहे हे फाइंड आउट केलेलं आहे. आणि 5 लेटर्स वर्ड आहे रूट, कोर्ट, एंटर, सेंटर, काउंटर. ओके. 5 to 6 लेटर वर्ड पण आपण फाइंड आउट केलेला आहे. तर हा एक खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे आणि द मोस्ट इम्पॉर्टंट मोस्ट IMP क्वेश्चन तुम्ही हा करू शकता. क्वेश्चन 8 हा मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे पेपरच्या लास्ट मीन्स जो लास्ट क्वेश्चन असतो त्याच्यात असतं ट्रान्सलेट द फॉलोइंग प्रोवर्ब्स इन युअर गुड इंग्लिश. तर असे काही क्वेश्चन्स असतात ते आपल्याला 5 मार्क्ससाठीही विचारू शकता. 1 क्वेश्चन इन 2 मार्क्स आणि 1 क्वेश्चन फॉर 1 मार्क्स असं हे पेपर ॲडव्हान्टेज असू शकतं किंवा 5 क्वेश्चन्स फॉर 1 मार्क्स. तर हा मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तुम्ही मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन हा करू शकता. मोस्टली विचारला जाणाऱ्या पेपरमध्ये हा क्वेश्चन आहे. त्याला आत्ताच नोट डाऊन करून घ्या. चला आता आपण बघूया. क्वेश्चन 1 दिलेला आहे जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा. आपल्याला याच्यात ट्रान्सलेट करायचं आहे इंग्लिशमध्ये. तर याचं ट्रान्सलेशन गुड ट्रान्सलेशन आहे सर्व्हिस टू मॅन इज अ गुड. त्याचं गुड ट्रान्सलेशन आहे सर्व्हिस टू मॅन इज अ सर्व्हिस टू गॉड. ओके. परत एकदा ऐकून घ्या. सर्व्हिस टू मॅन इज सर्व्हिस टू गॉड. ओके. क्वेश्चन 1चा आन्सर दिलेला आहे. क्वेश्चन 2 आहे पेरावे तसे उगवते. याचं करेक्ट अँड गुड इंग्लिश आन्सर आहे ट्रान्सलेशन करून ॲज यू सॉ सो शाल यू रिप. ओके. तर मी परत रिपीट करत आहे ॲज यू सॉ सो शाल यू रिप. ओके डन. त्यासाठी एवढेच. आपण
या चॅप्टरमध्ये काही क्वेश्चन अजून राहिलेले आहे ते आपण बघूया पार्ट 2मध्ये. तर आत्तासाठी एवढेच. तर बघूया पुढच्या भागामध्ये. तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा अँड व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आमचा ॲप आहे प्लेस्टोरवर लॉन्च झालेला dhavee.com या नावाने. तर ॲपला आत्ताच डाउनलोड करा अँड त्याच्यावरनं स्टडी करा. ॲप मिळत नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे व्हिडिओच्या. तर तिथून तुम्ही लिंक क्लिक करून ही ॲप डाउनलोड करू शकता. तर थँक्यू. आजसाठी एवढेच. भेटूया पुढच्या भागात. थँक्यू अँड पीस आउट.